राज्य के कृषि मंत्री अब्दुल सत्तार ने रविवार को कहा कि केंद्रीय मंत्री नितिन गडकरी ने ड्रोन तकनीक के माध्यम से महाराष्ट्र में कृषि क्षेत्र में क्रांति लाने का वादा किया है। महाराष्ट्र सरकार इस उद्देश्य के लिए विभिन्न क्षेत्रों में आवश्यक मूलभूत सुविधाओं का निर्माण करेगी, साथ ही ड्रोन खेती के प्रचार प्रसार के लिए भी जरूरी सुविधाओं की व्यवस्था कराएगी। वनामति व एग्रो विजन द्वारा रविवार को वनामति सभागृह में खेती साथी ड्रोन के महत्व विषय पर परिषद का आयोजन किया गया। परिषद में संबोधित करते हुए अब्दुल सत्तार ने यह बात कही है। इस अवसर पर प्रमुख रूप से केंद्रीय परिवहन व महामार्ग मंत्री नितिन गडकरी, परमणि कृषि विश्वविद्यालय के कुलगुरु इंद्रमणि मिश्रा, आदिवासी विभाग के अपर आयुक्त रविंद्र ठाकरे, एग्रो विजन के CDMI रवि बोरटकर, रमेश मानकर, डॉक्टर गोरंटीवार, श्रीधर राव ठाकरे आदि उपस्थित थे। इस दौरान केंद्रीय मंत्री नितिन गडकरी ने उदाहरण के साथ कहा कि ड्रोन तकनीक के माध्यम से फसलों के लिए आवश्यक दवाओं के छिड़काव और उपयोग की गतिशीलता, प्रभावी लागत, सटीक प्रसंस्करण आसानी से संभव है। इसमें दुनिया की सबसे विकसित स्प्रिंकल टेक्नोलॉजी का उपयोग किया गया है। विदर्भ मराठवाड़ा में बड़े पैमाने पर अब समूह खेती को प्रतिसाद मिल रहा है। मजूर वेळेवर मिळत नाही म्हणून अनेक कामं त्यांचे रखडले जातात, त्यामध्ये महत्त्वाचा योगदान आता ड्रोनच्या माध्यमातून औषध फवारणी असेल, खत देण्याचा असेल किंवा अजून जे अनेक त्याचे फायदे पाहिले, तर त्याचा पायलट जो आपल्या माध्यमातून छोटा त्या ड्रोनला ज्या 10 मिनिटाचा त्याची जी सेटिंग मिळवलेली, 8 मिनिटामध्ये 1 एकर जमिनीला फवारणी करतोय, 1 एकर जमिनीचा जो काही लागणारा मॅनपॉवर आहे तो एक ड्रोनच्या सहाय्याने होतोय। ड्रोनच्या बाबतीत त्याचे जे वापर आहे त्यामुळं मजुरांना होणारे दुष्परिणाम आपण पहिले पाहिले, का मजूर डायरेक्ट जे पंपिंग करत होतो, जे काही औषधं वापरत होतो, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना किंवा शेतकऱ्यामध्ये एखादा साधा शेतकरी असला, त्याची माहिती नसली की ते औषध कसं आहे, कशा पद्धतीचं आहे, त्याच्यामुळे जो नुकसान होणार आहे हे नुकसानही आपल्याला भविष्यामध्ये या ड्रोनच्या फायद्यामधून दिसल। हवामानमधला अचानक होणारा बदल असेल, पिकावर फवारणीसाठी करता येईल असे जीव फेन्सिंग असेल, पिकाचे निरीक्षण असेल, पिकाच्या वाढीच्यासाठी, लागवडसाठी, जमिनीसाठी, पशुधनासाठी, असे अनेक लोकांचे फायदे त्याच्यामध्ये आहेत आणि त्यात शेतकऱ्याचं उत्पादनही वाढणार आहे आणि पिकांची रोग क्षमता ती देखील याच्यातून निश्चितपणे वाढेल की ज्यावर रोग अटॅक करू शकणार नाही आहे। त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये स्प्रेइंग टेक्नॉलॉजीमध्ये हे ड्रोन जे आहेत हे ऑर्गॅनिक शेतीमध्ये भाजीपाला, ऊस, फळं सगळ्याकरता जसे उपयोगाचे आहेत, तसंच आपण इना विशेषतः केमिकल फील्डला दोन्ही ठिकाणी उपयोगाचे आहेत। याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ड्रोनमुळे आपण गावात रोजगार निर्माण करू शकतो। दोन प्रकारच्या संकल्पना आहे की फार्मर प्रोड्यूस कंपन्या ज्या असतील, ज्या गावात 50-50-100 शेतकऱ्याच्या आहेत, त्यांनी जर ड्रोन विकत घेतले तर त्या कंपन्याच्या थ्रू ते एकरी शेतकऱ्याचा खर्चही कमी होईल आणि त्यामुळे ते स्प्रेइंग करून देणारा मुलगा जो असेल नोकरीवर ठेवेल आणि त्याच्याकडे ते करून देतील, याचं ट्रेनिंग वगैरेची आता व्यवस्था झाली आहे। आणि त्यामुळे आपण, माझी आपल्याला विनंती आहे की याबाबतीत भारत सरकारने किसान ड्रोन योजना आणली आणि त्या योजनेतून काही ड्रोन महाराष्ट्रात आपल्याकडे आलेले आहे कृषी विज्ञान केंद्रात, पण याची मागणी खूप मोठी आहे। माझी आपल्याला विनंती आहे की महाराष्ट्रामध्ये आपण जर अशी MSME धरून, कारण राणेसाहेबात मंत्री आहे, मी आधी होतो, आपण सुशिक्षित बेरोजगारांकरता किंवा आपले जे आपल्या याच्यामध्ये विशेषतः फार्मर प्रोड्यूस कंपन्या त्यांच्याकरता किंवा शेतकऱ्यांचा समूह एकत्र येईल त्याच्याकरता किंवा शेतकऱ्यांकरता आपण जर ड्रोन विकत घेण्याबद्दल काही योजना आणली तर ही रोजगार निर्माण करणारी आहे। आणि त्यामुळे माझी आपल्याला विनंती अशी आहे की तुम्ही महाराष्ट्रात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या त्यांना सहकार्य घेऊन आपण अशा प्रकारची योजना महाराष्ट्रात आणावी। कॅमेरा पर्सन राजकुमार मोहड के साथ क्षितिजा देशमुख, BCN News नागपूर।